उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. सध्याच्या पालकांना आपली मुलं चांगल्या शाळेत शिकावी, उत्तरोत्तर प्रगती करून आपलं नाव रोशन करावी, तसंच त्यांना नोकरी लागावी किंवा व्यवसायात पारंगत असावी अशी अपेक्षा असते. यासाठीच नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे खारेपाटण यांच्या वतीनं एकदा मुलांचे ॲडमिशन घेतल्यानंतर मुलांचं उज्ज्वल भविष्य घडणार असल्याचं प्रशालेकडून सांगण्यात. अध्यापकांना प्रेरणा मूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. खरं तर सूर्याला चमकण्यासाठी प्रमाणाची गरज नसते, पण अशा प्रकारच्या सन्मानाने, पुरस्कारांनी अजून जोमाने काम करण्यासाठी ऊर्जा मिळत असते. तर असा हा आपल्या गेल्या 19 वर्षांचा प्रवास. पुढेही ही सफर अशीच सुरू राहणार आहे, पण त्यासाठी आपली साथ आणि आशीर्वाद दोन्हींची आवश्यकता आहे.
पुढेही आपण आमच्या या प्रवासादरम्यान आमच्या सोबत उभे राहाल हीच आशा. धन्यवाद. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.